अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे सर्वत्र साजरा होताना दिसतोय। प्रेमाचं प्रतीक असणारा लाल रंग या दिवसाचं विशेष, पण सिने स्टाईल प्रपोज करायला गेलेल्या आशिकला गाल लाल करून परतावं लागलं। तालुक्यातील बांदा इथं ही घटना घडली आहे। व्हॅलेंटाईन डेला सिने स्टाईल प्रपोज करायला तरुण गेला। तू मेरी धड़कन तू मेरी जान है, तेरे बिना अधूरी मेरी पहचान है, तेरी वजह से गाल भी लाल है असं म्हणायची नामुष्की त्या आशिकावर आली। त्याचं घडलं असं 14 फेब्रुवारीचं औचित्य साधून तरुणीला हटके स्टाईल मध्ये प्रपोज करण्यास परप्रांतीय तरुण गेला। मुंबई गोवा महामार्गावरून ही तरुणी चालत जात होती। यावेळी दुचाकीवरून आलेल्या परप्रांतीय तरुणानं तिला प्रपोज केलं। अगदी हटके स्टाईल मध्ये प्रेमाची मागणीच घातली। हा प्रकार पाहून संतापलेल्या तरुणीनं थेट त्या तरुणाच्या श्रीमुखातच भडकावली। त्यामुळे व्हॅलेंटाईन डेला प्रपोज करण्यासाठी गेलेल्या त्या तरुणाच्या गालावरची लाली अजूनच लाल झाली। प्रपोजचं उत्तर थप्पडचे मिळाल्यानं खजील झालेल्या तरुणानं तेथूनच पोबारा केला। व्हॅलेंटाईन डे सुरू होण्यापूर्वीच त्याच्या वन साइड लव्ह स्टोरीचा दी एंड झाला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।